नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण माहिती घेणार आहोत जनावरांच्या श्वसन संस्थेच्या आजारासंबंधात। माणसाप्रमाणेच जनावरांना देखील श्वसन संस्थेचे आजार होतात आणि या श्वसन संस्थेच्या सर्वसाधारण आजारामध्ये आपण औषधी वनस्पतींचा उपयोग करू शकतो। आता सर्वत्र मोठ्या प्रमाणात जे आजार आढळतात जनावरांमध्ये, विशेषतः शेळी मेंढीमध्ये देखील, ते आहेत सर्दी आणि खोकला। वातावरणात जो बदल होतो, थंडी वाढते किंवा पाऊस पडतो, अशा वेळेस या जनावर देखील या पावसात किंवा पावसात भिजतात, थंडीमुळे त्यांच्यावर परिणाम होतो आणि मग त्यांना हा त्रास सुरू होतो। सुरुवातीला नाक गळणे, शिंकणे, जनावर ठसकणे असे हे प्रकार होत राहतात आणि या आजारावर आपल्याला तात्काळ लक्ष देणे आवश्यक असते। कारण सुरुवातीला अत्यंत असे सर्वसाधारण लक्षणे जरी आढळली तरी या आजारामध्ये जनावरांना संसर्ग होण्याची शक्यता खूप मोठी असते आणि एकदा का जनावरांना हा वेगवेगळ्या जंतूंपासून म्हणजे जीवाणू असो विषाणू असो संसर्ग झाला की मग त्यावर उपचार करणे खूप अवघड जाते आणि खूप खर्चिक ठरते। या आजारांमुळे जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि मग अशा वेळेस संसर्ग हा सर्वसाधारणतः सर्वत्रच आढळतो। म्हणून असे लक्षणे दिसताच तात्काळ आपल्या जनावरांना उपचार करावे लागतात। या आजारावर उपचार करत असताना ज्यावेळेस संसर्ग झाला आहे अशा वेळेस आपल्याला प्रतिजैवकांची मात्रा तर द्यावीच लागते, परंतु सुरुवातीलाच म्हणजे लक्षणे सुरुवातीला दिसायला लागताच आपल्याला काही औषधी वनस्पतींचा वापर करता येतो आणि ह्याच्यावर उपचार करत असताना आपण दोन प्रकारे हा उपचार करू शकतो। ज्यावेळेस आपल्या जनावराला सर्दी खोकला झालेला आहे त्यावेळेस त्याला काही पोटातून औषधे देता येतात किंवा काही बाहेरून सुद्धा औषधे द्यायचे आहेत। तर ह्या आजारांवर आपण उपचार करण्यासाठी कुठल्या वनस्पती वापराव्यात याबाबतीत आता थोडी माहिती घेऊयात। पहिली वनस्पती आढळेल ती म्हणजे आडुळसा। ही वनस्पती सगळीकडे फार मोठ्या प्रमाणात दिसते, अगदी मोठ्या आकाराची पाने, लांब लांब पाने आणि याच्या फुलाचा रंग हा पांढरा असतो आणि ही वनस्पती सर्दी खोकला कफ यावर अत्यंत उपयुक्त आहे। आपण जेव्हा आपल्याला खोकला होतो तेव्हा आपण जे बाजारातून औषधं आणतो त्यातल्या बहुतांशी औषधांमध्ये आडुळसा ही वनस्पती असतेच आणि हीच वनस्पती आपण जनावरांच्या आजारातसुद्धा वापरू शकतो। या वनस्पतीची पान आणि मूळ ही औषधात वापरले जातात, यामुळे जनावरांना जी सर्दी झालेली कफ झालेला आहे तो कमी होण्यास, कफ पातळ होण्यास मदत होते आणि ही सर्दी बाहेर पडते। दुसरी वनस्पती आपल्या सगळ्यांनाच माहिती ती म्हणजे तुळस। तुळस ही अत्यंत बहुगुणी अशी वनस्पती आहे आणि ती आपल्या सर्वांच्या घरात असते, आसपास असतेच आणि हिला ओळखणे काही कठीण नाही आहे। आपल्याला सर्वांना माहिती असलेली ही वनस्पती आहे। या वनस्पतीची पान किंवा या वनस्पतीच्या बिया म्हणजेच मंजुळा आपण औषध म्हणून वापरू शकतो आणि या वनस्पतीमुळे देखील कफ पातळ होतो। आता पुढची जी वनस्पती आहे त्याला कंटकारी म्हणतात। ही कंटकारी सुद्धा सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणात आढळते, यालाच खेड्यात रिंगणी किंवा भूरिंगणी असं देखील म्हणतात आणि ही वनस्पती श्वसनाच्या आजारात अत्यंत उपयुक्त अशी वनस्पती आहे आणि ह्या वनस्पतीचे सर्वच भाग म्हणजेच मूळ, खोड, पान, फळ हे सगळंच औषधीमध्ये वापरू शकतो। या वनस्पतीचा जेव्हा आपण फोटो पाहाल तेव्हा आपल्या लक्षात येईल की ही वनस्पती आपल्या आसपासच सगळीकडे मोठ्या प्रमाणात आढळते, फक्त आपल्याला ही नेमकी हीच वनस्पती आहे हे माहिती नसतं। आता काळे मिरे आपल्या घरात सगळ्यांच्याच घरात असतात, घरात स्वयंपाकात मसाल्याचे पदार्थ म्हणून काळ्या मिऱ्याचा वापर करतो। आपण काळा मसाला तयार करतो यात काळे मिरे हे असतातच। काळे मिरे हे अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत गुणकारी असे एक औषधी वनस्पती आहे जी की श्वसनाच्या आजारात खूपच उपयुक्त आणि उपयोगी अशी वनस्पती आहे। आपण मी आधीच सांगितलं की ज्यावेळेस या प्राण्याला आपल्या जनावराला जर जीवाणू किंवा विषाणूचा संसर्ग झाला, कारण सर्दी खोकल्यामध्ये संसर्ग सर्वत्र आढळतोच, जर संसर्ग झाला तर आपल्याला प्रतिजैवक द्यावं लागतात। प्रतिजैवक हे अत्यंत आवश्यक जरी असले तरी अत्यंत प्रमाणात वापरणे हे खूप आवश्यक असते, म्हणजेच ह्याची मात्रा एकतर आपल्याला कमी करायला लागते
किंवा ह्याचा जे उपयोग आहे आपण बरेच दिवस हे प्रतिजैविक वापरू शकत नाहीत, कारण ह्याचे ह्याचे साईड इफेक्ट्स म्हणजेच ह्याच्यापासून दुष्परिणाम देखील खूप आहेत. शिवाय हे प्रतिजैवके जनावरांच्या दुधातून सुद्धा येतात आणि त्याचा परिणाम माणसाच्या आजारात देखील माणसाच्या तब्येतीवर देखील होतो. मग अशा वेळेस प्रतिजैवके वापरणे तर आवश्यक आहेच आहे, परंतु मग त्याचा वापर कमीत कमी कसा करावा, आपण त्याचा डोस कमी करू शकतो का, आपण त्याची मात्रा कमी करू शकतो का, किंवा ह्याचा वापराचं जे किती दिवस वापरायचं हे जर आपण कमी करू शकलो तर हे खूप चांगलं आणि असं एक आपल्याला साधन आहे. आणि यासाठी आपण काळे मिरे वापरू शकतो. काळे मिरे हे बायो एन्हान्सर म्हणजेच औषधी वन इतर औषधींचा परिणाम वाढवणारे आहेत हे सिद्ध झालेले आहे. यामुळे प्रतिजैवकाचा परिणाम वाढतो आणि पर्यायाने आपण प्रतिजैवकाची मात्रा कमी करू शकतो किंवा प्रतिजैवकाचा वापर कमी दिवसासाठी करू शकतो. अद्रक, अद्रक किंवा सुंठ हे सगळ्यांनाच माहीत असलेली वनस्पती आहे आणि आपल्या घरात असते. आणि आपण देखील कधी ज्यावेळेस आपल्याला सर्दी खोकला होतो तेव्हा घरातले वयस्कर मंडळी अद्रकाचं चाटण आपल्याला खायला देतात किंवा अद्रक ठेचून कपाळावर लावणे हे प्रकार करतात. अशा वेळेस हे अद्रक हे म्हणजेच अशा वेळेस म्हणजेच सर्दी किंवा खोकल्यामध्ये अद्रक किंवा सुंठीचा वापर करावा. अद्रक सुंठ म्हणजेच अद्रकच असते पण ती वाळवलेली असते. आता पुढची जी वनस्पती ती म्हणजे कासणी किंवा कासविंदा. खरं तर कासणी ही वनस्पती यकृताच्या आजारात उपयुक्त आहे, परंतु ह्यासोबतच श्वसनाच्या आजारात देखील कासणी ही अत्यंत उपयुक्त अशी वनस्पती आहे. यकृत उत्तेजक म्हणून जरी ही वापरात असली तरी श्वसनसंस्थेच्या आजारात ही वनस्पती अत्यंत उपयुक्त ठरते आणि या वनस्पतीचे बी आपल्याला औषधीमध्ये वापरायच्यात. आता ह्या ज्या वनस्पती मी आपणास आत्ता सांगितल्या ह्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे ह्या सर्व वनस्पती आपल्याला एकत्र करायच्यात आणि ह्या वनस्पती पोटातून द्यायच्या. आता हे झालं सर्दी खोकला या यावर पोटातून द्यायचे औषधं. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपण काही बाह्य उपचार म्हणजे बाहेरून करायचे उपचार देखील करू शकतो. आता आपण ज्यावेळेस आपल्याला सर्दी होते तेव्हा आपण काही औषधे नाकाला लावतो, निलगिरीचं तेल आपल्या श्वासाच्या म्हणजे शर्टवर टाकतो, कपड्यात टाकतो, जेणेकरून त्याच्या वासाने आपली सर्दी कमी होते. आणि ह्याच आजारावर म्हणजे सर्दी आणि खोकला यावर उपचार करत असताना आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम करून ह्याच्यात निलगिरीचे 5 ते 10 थेंब टाकायचे आहेत. जर आपल्याला उपलब्ध असेल तर रोहिस तेल हे 5 ते 10 थेंब त्याच्यात टाकायचं आहे. आपण कापूर आपल्या घरात असतोच, आपण पूजेला तो वापरतोच, ह्या कापराची एक वडी साधारण 3 ते 5 ग्रामची आपल्याला ह्या पाण्यात टाकायची आहे. आणि ही जी पाण्यातून निघणारी वाफ आहे ही वाफ आपल्याला जनावराला द्यायची. जो की बाधित जनावर आहे, सर्दी झाली आहे, त्याला ही वाफ द्यायची आहे. फक्त ही वाफ देत असताना आपल्याला एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे ही वाफ हे जे पाणी आहे भांड्यात ठेवलेलं हे जनावराला पोळू नये, त्यांचा अंग त्याचं भाजू नये, किंवा जनावराला ते प्यायला पाणी दिलंय असं वाटून त्याने त्यात तोंड घालू नये, यामुळे एखादा अपघात होऊ शकतो. हे टाळावे. आणि ही वाफ जर आपण जनावराला दिवसातून 2 वेळेस 3 वेळेस दिली तर त्याचा सर्दी कमी होतो. हेच उपचार आपण आपल्यासाठी देखील करत असतो, तर हाच उपचार आपल्याला आपल्या जनावरासाठी करायचा आहे. तर वरील दोन्ही पद्धतीची औषधं आपण देऊन जनावरांना होणारी सर्दी किंवा खोकला हा आजार निश्चितच दूर करू शकतो, तेही अगदी घरच्या घरी कुठलाही खर्च न करता. धन्यवाद.